तर आता पिस्ता दीपालीने टाकल्या ना आतमध्ये आणि मस्त बघा केसर पिस्ता करून टाकल्या ना आणि ह्यो या प्लेन काजूगर ढेर सारे काजूगर उगवता पुरियो आणि हय डाळ रेडी झालेली आहे गोडी डाळ आणि हय वालाचा भिरडा ड्रायफ्रूट श्रीखंड त्याच्यानंतर हय हा केसर पिस्ता श्रीखंड त्याच्यानंतर वालाचा भिरडा हय हा गोडी बटाट्याची फायनली आता मी ह्या ओपन करतोय नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी लय दिवसांनी तुमच्या भेटीक येतो कारण भावीजयाची परीक्षा चालू होती त्यामुळे व्हिडिओ बनवूक नाही भेटले आपका. तर आता भावीजयाने काय परीक्षेत उजेड घातल्याने तो दिवाळीनंतर समजणार आणि त्यांचा संपूर्ण रिपोर्ट होय ना तुमका आम्ही दाखवणार आहोत. रिझल्ट काय उजेड घातल्याने तो रिझल्ट तुमका आम्ही दाखवणार आहोत, त्यामुळे तुम्ही तयारीत राहा. काय उजेड घातला असतो हा तोच तो किती दिवस अभ्यास केला. 10 दिवस आम्ही 15 दिवस व्हिडिओ नाही टाकलं आणि ह्यांच्याने अभ्यास काय केल्याने हा उजेड घातल्याने आता तुमका समजा. तर मंडळी आजचा दिवस आमच्यासाठी स्पेशल आज दसरो आणि तुमका दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा मंडळी. आज स्पेशल म्हणजे मी आयफोन 16 प्रो मॅक्स घेणार आहे. तर मंडळी लय एक्साइटेड आहे, पण तो मिळत की नाही तो पण शक्यता म्हणजे खरा नाही कारण खूप वेटिंग आहे. म्हणजे 1 महिना तरी वेटिंग आहे. मी 15 दिवसापूर्वी बोलून ठेवलंय. आमच्या डोंबोली 4 रस्त्याला शॉप आहे जय अंबे इलेक्ट्रॉनिक्स म्हणून, तर मी बोलून ठेवलंय. तर बघू अजूनपर्यंत त्यांचा कॉल इलो नाही. जर मिळालो त्यांचा कॉल इलो आणि अवेलेबल असलो तर आज आम्ही आयफोन 16 प्रो मॅक्स घेणार आहोत आणि समजा आज नाही मिळालो तर नंतर घेऊ. तर मंडळी कंटिन्यू आमचा व्हिडिओ बघत राहा. तर चला आता दीपाली काय काय बनवता तर आपण किचन मध्ये जाऊन बघूया. पहिले मी हार बनवलाय एक दरवाजाक देवासाठी आणि ह्या तोरण बाहेरच्या दरवाजाक लावसाठी. तर माझे हार बनवून झाले आहेत आणि हय दीपाली आणि जिया पावटे सोलता मोड काढलेले पावटे आहेत ना. आणि आज वालाचा भिरडा आता दीपाली बनवणार आणि ते का मदत करता आमची क्यूट गर्ल जिया आणि भावी हय टाइमपास करता रोजच्या प्रमाणे ड्रॉइंग काढता. ओके टाइमपास आम्ही ते का टाइमपास म्हणतो, ती ड्रॉइंग काढता. तर आता हारबीर आम्ही दरवाजाक आणि देवाक घालतो आणि त्याच्यानंतर दीपाली श्रीखंड कसा बनवता काय करता तर आपण बघूया. हारबीर आता घालून झालो. दीपाली युद्ध पातळीवर काम करता श्रीखंड बनवचा. त्या काय केसर आहे की काय ते दुधात घातलेला केसर पिस्ता पिस्ता खायत अर्धवट रावलेले कामगार पळाले अर्धवट काम टाकून पळाले बरोबर. अर्धा किलो आधी दीपाली या लय साखर टाकल्या ना बापरे. खावा डायबिटीस होऊ दे नाही पण हे कशी माहिती पावडर केल्यामुळे जास्त होता. आपल्या वाटा की जास्त पण ऍक्च्युअली नसता ती जास्त थोडीच असता. मस्त एकदम क्रीमी बनलेला श्रीखंड आमचा. बघा ना काय टेक्स्चर आहे त्याचा आणि बाहेरून आणता होता काय वेगळाच असता. लय दिवसांचा असता वाटत म्हणजे वेगळाच असता आणि असं तेलकट दिसता. आपला बघ क्रीमी दिसता. मस्त पिवळो कलर येता ना. आणि पिस्ता टाक म्हणजे मस्त पैकी केसर पिस्ता होऊन जाऊ दे. हे साधं ना ह्याच्यात काय घालणार नाही. हा हे ड्रायफ्रूट आता कापून ठेवलेले आहेत सर्व. आता पिस्ता दीपालीने टाकल्या ना आतमध्ये आणि मस्त पैकी केसर पिस्ता करून टाकल्या ना आणि ह्यो या प्लेन काजूगर ढेर सारे काजूगर ढेर सारे नाही तुम्ही कंजूसी करतास. ढेर सारे बदाम आणि हे पिस्ता. आता हे सर्व ड्रायफ्रूटचा झालेला ड्रायफ्रूट श्रीखंड आणि ह्या केसर पिस्ता श्रीखंड असे 2 मस्त वेगळे फ्लेवर झालेले असतात. एक नंबर. आणि केसरचा जियाच्या पुढ्यातच ठेवलेला तर जिया देवाक दाखवच्या अगोदर खाऊन टाकशील नाही तर जिया लय खुश झालेला. तर 2 श्रीखंड आता बनलेले आहेत आणि थय काय काय बनला ता बघूया. चला बनवचा आई शपथ ते वाजले व किती 1 वाजलेलो बरोबर. चला चला पुण्य वगैरे घालता मग भाजी वगैरे सर्व होय.
सर्व तयारी केलेली आहे. ही कसली फोडणी? धिरड्याची. ही वालाचा भिरडा. थंय काय डाळ बनवणार. हो. आता वाटप टाकते याच्यात. मालवणी मसालो का मालवणी वाटा. मग आता ह्याच्यात हे टाकणार वालाचा बिरडे. हा हा उकाळ. डाळीची तयारी सुरू झालेली आहे. आई घेतील उडता. हा बघ बटाटे सोलून हाणल्यान पण ठेव ना ते बघ. ह्या पोर एका म्हणता कामाचा पोर. अजून काय मिरची बिरचे टाक कर तिखट खायचा झणझणीत एकदम. मॅडम आले आमच्या. 7th मध्ये जाईल तेव्हा करेल. हा हा 7वीत गेल्यावरचा. हा वाल टाकल्या ना आणि भिरडा आता बनविता. मस्त मोड काढलेले आहेत आणि एकदम सॉफ्ट शिजलेले आहेत. दीपाली पुरियो बनवता मस्तपैकी फुगवता पुरियो. आणि हय डाळ रेडी झालेली आहे गोडी डाळ आणि हय वालाचा भिरडा. तर गरमागरम हय सर्व रेडी होता. हय दीपालीने आता कोथिंबीर वडीवर बनवल्यानं आणि मी स्क्वेअर मध्ये मस्तपैकी चौकोनात अगदी मापात घेऊन कापलंय आणि दीपाली हय डीप फ्राय करता. हे बघा शेवटचा पडाव. तर आता शेवटचा पडाव झालेला आमचा. आणि हय आता बटाट्याची भाजी वाट बघता. चल बाबा काय तर जेवण लवकर बनव. 4 घास गेळी या आणि ऐकून घेऊ जाऊया बाबा. झाला आहे भाजी झाली. चल पोरांग पण भूक लागली आमच्या. हा चल ताटा बाहेर घे. चल झालं. अरे बापरे लय भूक लागले पोरा. दीपालीने सर्व सामान हाय हाणून ठेवलं. जेवण सर्व हाणून ठेवलंय ना आणि हय वाटीव भरता. श्रीखंडाचो कलर तर एक नंबर आहे बापरे. जबरदस्त केसरचो कलर आहे आणि केसर ओरिजिनल होता. आणि हय ड्रायफ्रूट श्रीखंडा त्यामुळे दोन्हीचो कलर आणि एकदम फ्रेश आजच्या आज बनवलेला जबरदस्तच आहे. आणि हय आमचे जेवणकारी बसलेले आहेत दोघा. आणि आजचं जेवण खरंच स्पेशल आहे. दीपाली मन लावून अगदी बनवलेला जेवण. आणि हय कोथिंबीर वडी पण आहेत. तर मंडळी हय दीपालीन आजचा स्पेशल थाळी माका वाढलेली आहे. माझ्या पुढ्यात स्पेशल थाळी इलेली असा. तर काय काय बनवलं ना तुमका इतिवृत्त वाचून दाखवतोय. तर हय हा श्रीखंड ड्रायफ्रूट श्रीखंड. त्याच्यानंतर हय हा केसर पिस्ता श्रीखंड. त्याच्यानंतर वालाचा भिरडा. हय हा गोडी बटाट्याची भाजी. डाळ भात आणि वरती तुपाची धार. पुरियो. हया कोथिंबीर वडी क्रिस्पी एकदम. आणि हया लिंबूची फोड. लिंबू महाग झाले 10 रुपयाचा एक लिंबू मी हाणलेला असं. 200 ग्रॅम माका श्रीखंड दिलेला. तर बघू आता मी किती खाता येतात. आणि हय थाळी रेडी झालेली आहे आणि मी खैसून सुरुवात करू. भावी जी तुम्ही सांगू शकता मी खैसून सुरुवात. तर मंडळी आमच्या लेडीज गँगचा आदर ठेवून मी त्यांच्या सांगण्यानुसार पुरी आणि केसर पिस्ता श्रीखंड मी ट्राय करते. चला. पिस्ता केसर पिस्ता आणि केसर लावलेलो वरती. एक नंबर क्रीमी. त्याच्यानंतर काय खावं गाईज? वा टेस्ट एवढी भारी आहे ना क्रिस्पी. पप्पा आज तुम्ही खुश आहे कशाला सांगितलं. जबरदस्त जेवण मंडळी. जेव तेव्हा भारी जायचं. बटाट्याची भाजी माका आवडते. भावी काय खाला? भावी श्रीखंड संपवलं. भावी भावी ता नाही आवडला केसर पिस्ताचा. खात जे काय खाल्ला जे काय आवडलं सांग. कोथिंबीर वडी आणि येल्लो केसर पिस्ता आवडला तिका. ह्याने ता संपवलं. आणि एका पांढरा हवा झाला. जबरदस्त जेवण म्हणजे या जेवण. दीपाली तू पण जेव घे आपला. हो लय वांदे किती आहेत ते पण मंडळी दाखव ना. दीपाली किती लवकर जेवण बनवता. त्या शूटिंग मिटिंग असला ना 2:30 वाजले नाही. 15 मिनिटं घड्या पुढे 2:15 वाजले. 2:15 वाजले.
पण एवढा सगळा बनव का वेळ नाही लागणार आजच बनवला ना सर्व fresh, सगळा. त्यामुळे लेट झालेला. हो 2 पूर्वी आत गेले होते, बरा वाटता. दीपाली तू पण जेवून घे, लय लेट झाला. म्हणजे मस्त आमचं जेवण झाला. दीपाली श्रीखंड जबरदस्तच बनवला नव्हता. श्रीखंड पुरीचं बेत आमचं जबरदस्त झालं. आणि आता फायनली ती वेळ इलेली आहे. आता वाजले 5:30 आणि माका इंडियन मोबाईल नाही मिळता आयफोन, तर ग्लोबल हा. तर मी तो घेऊसाठी जात आहे. आणि ग्लोबल चांगलो का इंडियन चांगलो कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी गेली 15 दिवस मी लय खुश होतोय की आयफोन घेऊचो हा हय थंय शोधत होतोय. आणि आज घेऊची वेळ इली तर मी नर्वस झालोय. म्हणजे लय टेन्शन मध्ये येईल. कारण 10-20 हजाराची गोष्ट नाही, 1.5 लाखाची गोष्ट. तर खरंच दडपण इला. माझे व्हिडिओ बघणारे सर्वसाधारण घरातलेच आहेत माझ्यासारखे. तर तुमका काम असलं, आता माझा काम हा म्हणून मी मोबाईल घेतोय, म्हणजे त्याच्यातून इन्कम हा. तुमका जर इन्कम नसात किंवा तुम्ही शिकत असलात तर आयफोनच्या नादाक नको लागू. कारण मी जेव्हा ब्लॉगिंग चालू केलंय तेव्हा पण कधी विचार केला नव्हतं की मी कधी आयुष्यात आयफोन घेईन. आणि कधी विचार नाही केला होता, पण आता तो विचार करूच लागलो. आणि फायनली आज मी घेतोय. आणि तरी पण आता लय दडपण हा. तर बघू आता डोंबिवलीका 4 रस्त्याक आता त्या दुकान थंय आम्ही जातो. तर चला आयफोन घेऊ माझ्यासोबत. तर आता फायनली आम्ही 4 रस्त्यावर इलो. तो डोंबिवलीचा 4 रस्तो आणि हय जय अंबे इलेक्ट्रॉनिक्स हय थंय आता आम्ही जातो. हय लय दुकानात पण जय आंब्यामध्ये आम्ही जातो. आणि आज गर्दी लय दिसता. हे दुकानात गर्दी लय दिसतात. हा गर्दी तर लय ब्लॅक और डिझाईन दीपाली एवढं असणार आणि हेच कलर डायरेक्ट फोन जिया तू ओपन कर ना. जिया तू कर ना, नको तुमची भांडण नको. दीपाली तू करणार नाही, तुम्हीच करा नक्की ना. नंतर जागी मागा विचारलंच नाही. फायनली आता मी ह्या ओपन करतोय. बायचान्स धक्का लागला तो घेताना डेलिकेट चावी नमस्ते इंडिया, नमस्ते इंडिया चालू झाला. हॅलो पाणी बिणी पिवा. मी टेन्शन मध्ये येईल, ही पण टेन्शन मध्ये येईल की काय. फायनली आता मी घेतलंय. भावीजी आणि आहे वाट बघत. काय आला दमलास? तरी 1 तास गेलो ना. 2 तास गेले. अरे गर्दीच तेवढी ना. तर हा चला चला हेंका थारून आहे. तर फायनली आता आयफोन घेतलाय जय अंबे इलेक्ट्रॉनिक्स मधून. आणि आता आम्ही जातो. दाखया काय हल्ला असता पिशवीतनं. आई शपथ मी खरंच सांगते लय घाबरलो होते. काय माहित कसा काय का. कारण काय माहित आहे म्हणजे 1.5 लाख म्हणजे खरंच लय मोठी रक्कम हा. म्हणजे मला आता पण ते वाटतं की लय मी पैसे घातले मोबाईलसाठी. इतर गोष्टीसाठी काही हरकत नव्हती. आई अजून सांगितलंय नाही, तिचा काय रिॲक्शन असेल देव जाणे. कारण 1.5 लाख खरंच लय मोठी रक्कम आणि ती पण मोबाईलसाठी म्हणून. तरी पण आता गरज पण हा म्हणून आम्ही घेतलं. नाहीतर मी खरंच घेतलंय नसतं एवढे पैसे. मी सांगते मोबाईल 20, 25, 30 जास्तीत जास्त हजारापर्यंत ठीक आहे.
कारण मी आता आम्ही चॅनल चालू केलं 100K सबस्क्रायबर झाले आमचे, ते पण या साध्या 30,000च्या मोबाईलच झालेले. म्हणजे मोबाईलची काय नवीन तुम्ही युट्यूबर बनत असाल तर आयफोनच हवं असं काय गरज नाही त्याची, तुम्ही साध्या मोबाईल मध्ये केलाच तरी चालू शकता. पण आता माझे 100K झाल्यात आणि दीपालीनं हिरवो सिग्नल दाखवला त्यामुळे आम्ही घेतलं. आणि खरंच मी लय घाबरत होते, म्हणजे आता माझी भीती गेली, मी रिलॅक्स झाले. चल बाबा घेऊन येईल एकदा. पण थय मी ते 1.5 लाखाचा मोबाईल ओपन करत होते, म्हणजे हात पण माझे अक्षरशः कापत होते. भावीन पण बघले नसते, तुमका पण वाटत असत की लय नर्वस होतोय मी. आता खरंच म्हणजे रिलॅक्स झाले. चल बाबा घेतलं एकदा. तर म्हणजे हा व्हिडिओचा आम्ही एंड करतो. आणि हे मोबाईल आम्ही घेतलं जय आंबे इलेक्ट्रॉनिक्स पासून 4 रस्त्यावरच. तुमका जर काय थंय घ्यायचे असेल म्हणजे मोबाईल वगैरे काय दुसरा काय गॅजेट घ्यायचं असला तर थंय माफक किमतीत मिळतात. तर नक्की तुम्ही ते जाऊ शकता. त्याचा ऍड्रेस आणि नाव आम्ही मोबाईल नंबर वगैरे स्क्रीनवरती देऊ. आणि हा व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा. जावा जय आंबे इलेक्ट्रॉनिक्स आपलाच असा. आणि मोबाईल आयफोन घेऊन येवा. बाय.